Good morning, dear students. Myself Shravan Pawar, Faculty of Engineering Mechanics. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रीवियस व्हिडिओ लेक्चरमध्ये फोर्स अँड फोर्स सिस्टीम हा जो टॉपिक आहे, हे जे युनिट आहे आपण याला स्टार्ट केला आहे. याचा बेसिक ओव्हरव्ह्यू आपण बघितला की ह्या टॉपिक्समध्ये ह्या युनिटमध्ये आपल्याला कुठल्या कुठल्या गोष्टी शिकायच्या आहेत. बेसिकली फोर्स म्हणजे काय, देन आफ्टर द फोर्स देयर इज अ फोर्स सिस्टीम, देन फोर्स सिस्टीमचं क्लासिफिकेशन असेल, त्याचं कंपोजिशन असेल, त्याचं रिझॉल्युशन असेल. After the force system there is a concept that is moment. After moment, couple, then principles and some special types of the system. हा जो ओव्हरव्ह्यू आहे हा प्रीवियस व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण डिस्कस केलाय. याच्यानंतर व्हॉट इज द मिनिंग ऑफ फोर्स, सो फोर्स काय आहे, त्याचं युनिट काय असेल, त्याचे इफेक्ट्स काय होत असतील, तर कुठल्या कुठल्या कॅरेक्टरिस्टिकने आपण फोर्सला डिस्क्राइब करतोय, हे सगळ्या गोष्टी आपण प्रीवियस व्हिडिओ लेक्चर मध्ये डिस्कस केल्या. त्याच्यानंतर फोर्स सिस्टीम आपण डिस्कस केले की व्हॉट इज द फोर्स सिस्टीम. ज्या वेळेला एखाद्या बॉडीवर, एखाद्या रिजिड बॉडीवर एकच फोर्स ऍक्ट होत असेल तर आपण त्याला सिम्पली फोर्स म्हणून कन्सिडर करतो. पण त्या रिजिड बॉडीवर दोन फोर्सेस किंवा दोन पेक्षा जास्त फोर्सेस सायमल्टेनियस जर ऍक्ट होत असतील तर आपण त्याला फोर्स सिस्टीम असं म्हणतो. याचं लक्षात, when on the rigid body forces acting or what forces acting on the rigid body 2 or greater than 2, so that type what that is the system. त्यावेळेला आपण त्याला फोर्स नाही म्हणणार, दोन किंवा दोनापेक्षा जास्त फोर्सेस जर ऍक्ट होत असतील सो दॅट इज द फोर्स सिस्टीम. देन आपण या फोर्स सिस्टीमचं क्लासिफिकेशन्स बघितलं, ठीक आहे. म्हणजे आपण त्याचे टाइप्स आपण डिस्कस केले. प्रामुख्याने इफ देयर इज अ फोर्स सिस्टीम, सो व्हॉट इज द टाइप्स ऑफ द फोर्स सिस्टीम, व्हॉट आर द टाइप्स ऑफ द फोर्स सिस्टीम, या गोष्टी आपण डिस्कस केल्या. मग यामध्ये बेसिकली आपण 8 टाइप्सच्या फोर्स सिस्टीम बघितल्यात. कोप्लेनर, नॉन कोप्लेनर, कॉन्करंट, नॉन कॉन्करंट, लाईक पॅरलल, अनलाईक पॅरलल, देन कोलिनियर अँड नॉन कोलिनियर. ह्या सगळ्या गोष्टी आपण प्रीवियस व्हिडिओ लेक्चर मध्ये डिस्कस केल्या. आता प्रश्न असा आहे की ज्या वेळेला एखाद्या रिजिड बॉडीवरती, सपोज एखादी रिजिड बॉडी आहे, सो इट इज व्हॉट दिस इज वन रिजिड बॉडी, ठीक आहे. सो दिस इज युअर रिजिड बॉडी आणि ह्या रिजिड बॉडीवरती जर अशा पद्धतीने F1, F2 अँड F3 हे तीन फोर्सेस सायमल्टेनियस ऍक्ट करत आहेत. सो व्हॉट इज द नेट इफेक्ट ऑफ दिस सिस्टीम. आपल्याला ह्या गोष्टी आता डिस्कस करायच्या की ज्या वेळेला एखाद्या रिजिड बॉडीवर तीन फोर्सेस जर सायमल्टेनियस ऍक्ट होत असतील विथ मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन, देन व्हॉट इज द नेट इफेक्ट ऑफ दॅट. या सिस्टीमचा नेट इफेक्ट होईल काय. नेट इफेक्ट होणं म्हणजे काय की ही बॉडी ऍक्च्युअली या बॉडीचं होईल काय, ही बॉडी ट्रान्सलेट होईल तर कोणत्या डायरेक्शनला ट्रान्सलेट होईल. जर ट्रान्सलेट ती होत नसेल तर त्या बॉडीमध्ये स्ट्रेसेस जनरेट होतील. मग ते किती अमाऊंटचे स्ट्रेसेस जनरेट होतील या गोष्टी आपण बेसिकली डिस्कस करणार आहोत. येते का लक्षात तुम्हाला. सो यालाच म्हटलं जातं, हा जो टॉपिक आहे, सो फोर्स सिस्टीमचा आपण आता थोडक्यात काय बघणार आहोत, कंपोजिशन. कंपोजिशन आपण डिस्कस करणार आहोत प्रामुख्याने ह्या व्हिडिओ लेक्चर मध्ये. आफ्टर द कंपोजिशन देयर इज अ टॉपिक रिलेटेड टू फोर्स सिस्टीम, दॅट इज रिझॉल्युशन. सो फोर्स सिस्टीमची रिलेटेड ह्या तीन गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्या आहेत. त्यापैकी आपण जे टाइप्स आहेत हे तर ऑलरेडी आपण डिस्कस केलाय, ठीक आहे. सो व्हॉट इज द मिनिंग ऑफ कंपोजिशन, सो व्हॉट इज द कंपोजिशन. सो कंपोजिशन काय आहे ऍक्च्युअली बघा. सो डेफिनेशन ऑफ कंपोजिशन इज व्हॉट, so it is the process to find single resultant force of the force system. सो व्हॉट इज द मिनिंग ऑफ कंपोजिशन. कंपोजिशन कशाला म्हटलं जातं, या कंपोजिशनलाच दुसरा वर्ड आहे राजांनो, कंपाऊंडिंग. कंपाऊंडिंग ऑफ द फोर्सेस, कंपोजिशन ऑफ द फोर्सेस. सो व्हॉट इज द मिनिंग ऑफ दॅट. सो इट इज द प्रोसेस टू फाइंड आउट सिंगल रिझल्टंट फोर्स. सो देयर इज अ वर्ड, सिंगल रिझल्टंट फोर्स ऑफ द फोर्स सिस्टीम. आपल्याकडे जी फोर्स सिस्टीम असेल, मग ती कोप्लेनर असेल, नॉन कोप्लेनर असेल, कॉन्करंट, नॉन कॉन्करंट, ज्या 8 टाइपच्या सिस्टीम आपण डिस्कस केल्या आहेत त्यांच्यापैकी कुठलीही एक सिस्टीम असू शकते किंवा त्यांचं कॉम्बिनेशन्स पण असू शकतं. सो आपल्याला काय करायचंय की ज्या वेळेला अशी एक सिस्टीम असेल ना राजांनो, तर ह्या सिस्टीम पासून आपल्याला एक सिंगल रिझल्टंट फोर्स आपल्याला तयार करायचा आहे.
तो कशा पद्धतीने तयार करायचा आपल्याला हेच इथे ह्या व्हिडिओ लेक्चर मध्ये आपल्याला ह्याच गोष्टी शिकायच्या. सो इट इज द प्रोसिजर टू फाइंड आउट द सिंगल रिझल्टंट फोर्स. ठीक आहे, सिंगल रिझल्टंट फोर्स ऑफ द फोर्स सिस्टम. देन देयर इज अ वर्ड की रिझल्टंट फोर्स. सो व्हॉट इज द मीनिंग ऑफ दिस रिझल्टंट फोर्स? रिझल्टंट फोर्स म्हणजे काय? रिझल्टंट फोर्स गिव्स द कंबाइंड इफेक्ट ऑफ द फोर्सेस. बघा हेच एक्झाम्पल बघा, ही जी बॉडी आहे, हा जो बघा ही एक रेक्टँग्युलर बॉडी आहे, यावर F1 F2 आणि F3 हे तीन फोर्सेस ऍक्ट करत आहेत. देन व्हॉट इज द नेट फोर्स? या तिघांचा जो नेट रिझल्ट येईल, दॅट नेट फोर्स इज व्हॉट? दॅट इज द रिझल्टंट. येते का लक्षात तुम्हाला? नेट फोर्स ऑफ द फोर्स सिस्टम. रिझल्टंट मीन्स व्हॉट? इट इज द कंबाइंड इफेक्ट ऑफ द फोर्स सिस्टम. अशा वेगवेगळ्या सेंटेन्सेस मध्ये आपण त्याला कन्सिडर समजून घेऊ शकतो. Resultant means what? It is the net forces of the force system. Net force of the force system. याचं लक्षात, ही जी एक फोर्स सिस्टीम आहे याचा नेट फोर्स किंवा द कंबाइंड इफेक्ट ऑफ द फोर्स सिस्टीम इज नोन ॲज द रिझल्टंट. याचं लक्षात तुम्हाला? सो व्हॉट इज द मीनिंग ऑफ रिझल्टंट? सो लेट अस सी व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ रिझल्टंट. So this is your resultant force. This resultant force, it is a resultant force. It gives net force or it gives combined effect of all forces in force system. फोर्स सिस्टीम मध्ये जेवढेही फोर्सेस असतील त्या सगळ्या फोर्सेसचा हा काय देतो तुम्हाला? नेट और कंबाइंड इफेक्ट आपल्याला देत असतो रिझल्टंट. अँड जनरली दिस रिझल्टंट इज डिनोटेड विथ दिस लेटर आर. रिझल्टंट जो आहे आपण हा आर ने डिनोट करतो. ठीक आहे. So resultant is also a force, but that is the single force which gives the same effect as the system gives. ठीक आहे. जे सिस्टीम जी आहे, सिस्टीम जो तुम्हाला इफेक्ट देतोय तो सेम इफेक्ट हा एकटा फोर्स देत असतो. त्या फोर्सला आपण काय म्हणतो राजांनो? रिझल्टंट आपण त्याला म्हणत असतो. मग लक्ष द्या, सपोज आपण काय करूया, याला एका एक्झाम्पल थ्रू आपण समजून घेऊ. सपोज आय हॅव वन सिस्टीम. This is your body. It is at बघा ही एक बॉडी आहे. सपोज इट इज द बॉडी विच इज ऍक्ट ॲट व्हॉट? ओरिजिन. आणि ह्या बॉडीवर लक्ष द्या राजांनो, बघा कशा प्रकारचे फोर्सेस ऍक्ट होत आहेत. सो देयर इज अ फोर्स ऑन दिस बॉडी इन वाय डायरेक्शन, पॉझिटिव्ह वाय डायरेक्शन. सो दिस इज वन फोर्स. सपोज द मॅग्नेट्यूड ऑफ दिस फोर्स इज व्हॉट? इट इज F1. देन देयर इज सेकंड फोर्स विच इज ऍक्टिंग लाईक दिस. सो दिस इज द सेकंड फोर्स. व्हॉट इज द नेचर ऑफ दिस सेकंड फोर्स? सपोज द नेम ऑफ दिस फोर्स और मॅग्नेट्यूड तुम्ही काही म्हणू शकता. F2 is the force. So what is the nature of F2? So F2 is what? Push nature है. F2 चा nature कसे? Push. Because the arrow head is toward the points. So F2 चा nature काय आहे? Push. What is the nature of F1? Pull nature है. ठीक है? Then there is a third force which is acting along the positive x axis. So this is your third force and the magnitude is what? F3. This is the third force. Then there is a fourth force. ठीक है. So this is what? F4. And this is your body. This is your body. So it forms one force system. बघा ही एक बॉडी आहे, याच्यावर F1 एक फोर्स ऍक्ट करतोय, तो पुल करतोय त्याला. दुसरा काय करतोय रे? त्याला पुश करतोय. तिसरा फोर्स अगेन हा पुल करतोय. चौथा फोर्स हा पण त्याला पुल करतोय. आणि लक्षात असू द्या F1 F2 F3 F4 असे मी वेगळे लेटर्स दिले. याचा मीनिंग काय? या प्रत्येक फोर्सची मॅग्निट्यूड राजांनो वेगळी आहे. येते का लक्षात मी काय म्हणतोय? सो F1 ची मॅग्निट्यूड वेगळी आहे, F2 ची मॅग्निट्यूड वेगळी आहे, F3 ची पण वेगळी आहे. सो मॅग्निट्यूड ऑफ ऑल these four forces are what? Different. And the sense or the nature is also different. So the question is what? So what is the net effect? F1 F2 F3 F4 हे चौघं सायमल्टेनियस ऍक्ट करताय, तर थोडक्यात होईल काय? नेट इफेक्ट त्याचा काय होईल तो आपल्याला डिस्कस करायचा आहे.
So the net effect of this force system or the net force for this force system is known as the resultant force. काय म्हणतोय मी? नेट फोर्स. या चौघा फोर्स पासून आपल्याला असा एक फोर्स बनवायचा आहे की तो काय करेल राजांनो, जो या चार फोर्सेस मिळून जो रिझल्टंट भेटेल तुम्हाला, म्हणजे तो इफेक्ट भेटेल, तो सेम इफेक्ट तो एकटा देईल. येते का लक्षात? सो दॅट इज कॉल्ड द रिझल्टंट. इट गिव्स द कंबाइंड इफेक्ट ऑफ ऑल फोर्सेस. या चौघा फोर्सेसचा कंबाइंड इफेक्ट देणारा जो एक फोर्स असेल त्या फोर्सला म्हटलं जातं रिझल्टंट. मग सपोज तो फोर्स जो आहे मी तो अशा पद्धतीने दाखवतो. हा रिझल्टंट आहे. ठीक आहे. सो रिझल्टंट आपण जनरली डिनोट करतो आर या लेटरने. सो फॉर फोर्स इज व्हाट? रिझल्टंट इज द टाइप ऑफ फोर्स and force is the vector quantity. So for the complete description of your vector quantity we require magnitude as well as direction. येते का लक्षात तुम्हाला? आणि आधीच मी तुम्हाला म्हटलं in the characteristic part how to give the direction to the force. So direction is what? It is the angle made by the force with one of the fixed axis. ठीक आहे ना? म्हणजे हा जो फोर्स आहे त्याने एखाद्या फिक्स ऍक्सिस सोबत जो अँगल केलेला असतो that angle gives the direction. Suppose this resultant makes an angle with positive x axis. Suppose it is theta. So this theta gives the direction of your resultant and this r gives the magnitude of the resultant. येते का लक्षात? म्हणजे आता याचा मीनिंग काय झाला की जर तुम्ही F1, F2, F3 आणि F4 हे चौघ जर तुम्ही सायमल्टेनियस अप्लाय करत असाल एखाद्या बॉडीवर तर त्यांचा जो इफेक्ट येईल ना राजांनो, तो इफेक्ट हा एकटा आर देऊ शकतो. जर तुम्ही ह्या आर ला अशा पद्धतीने लावला तर, म्हणजे एका सिंगल फोर्सला जर मी अशा पद्धतीने लावला की त्याचा अँगल असेल थीटा आणि त्याची मॅग्निट्यूड असेल आर. सो दॅट इज युअर रिझल्ट. कळतंय तुम्हाला? लक्षात येते तुम्हाला मी काय गोष्टी डिस्कस करतोय, काय बोलतोय? मग काही विद्यार्थ्यांच्या मनात असेल की सर ठीक आहे हो, पण तुम्ही याला असा अचानक कसं काय फर्स्ट क्वाड्रंट मध्ये घेऊन टाकला? म्हणजे याला डायरेक्ट फर्स्ट क्वाड्रंट मध्येच का घेतला, तो सेकंड मध्ये का नाही, थर्ड मध्ये का नाही, किंवा फोर्थ क्वाड्रंट मध्ये तो का नाही आला, किंवा ऍक्सिस वर का नाही आला? मित्रांनो, मी फक्त कन्सिडरेशन पर्पज साठी त्याला फर्स्ट क्वाड्रंट मध्ये घेतलाय. आपल्याला ते तर शोधायचंय की या चौघांचा जो इफेक्ट येणार आहे, नेट इफेक्ट किंवा नेट रिझल्टंट फोर्स, तो असेल कुठे, त्याची डायरेक्शन नेमकी काय असणार, त्याची व्हॅल्यू नेमकी काय असणार, याच गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्या आहे. येते का लक्षात? सो मला असं वाटतं की तुम्हाला रिझल्टंट काय असणार, रिझल्टंटची डेफिनेशन आहे ती कळली असेल. So resultant is what? It is the force which gives the same effect as the remaining forces gives. येते लक्षात? Or it is the net force of the force system, or it gives the combined effect of the force system. It is the one single force. ठीक आहे? मग मला लक्ष द्या. बघा मी काही गोष्टी तुमच्या सोबत कशा डिस्कस करतोय ते बघा. F1, F2, F3 आणि F4 या चौघांचा इफेक्ट हा एकटा देतोय. म्हणजे इथं असणारी राजांनो ही जी रिजिड बॉडी आहे, इथं असणारी ही रिजिड बॉडी आहे, या रिजिड बॉडीला तो काय करतोय? पुल करतोय. कोणत्या डायरेक्शन मध्ये? सपोज याला मी नॉर्थ म्हणतोय, याला मी ईस्ट म्हणतोय, बरोबर? सो नॉर्थ ईस्ट मध्ये पुल करून त्याला तो घेऊन चाललाय विथ एन अँगल थीटा. मग मला सांगा ही बॉडी इक्विलिब्रियम कंडिशनला आहे का? स्टेट कंडिशनला ती आहे का? रेस्ट कंडिशनला ती आहे का? रेस्ट आहे का ती कंडिशनला? नाही. बिकॉज when the system has a resultant, so that system is not in equilibrium. ती इक्विलिब्रियम मध्ये असेल का? नसणार असेल. येते का लक्षात तुम्हाला? सो ज्या वेळेला एखाद्या सिस्टीमला रिझल्टंट भेटतो, रिझल्टंट म्हणजे काय? तो कंबाईन इफेक्ट देतोय एकटा. कंबाईन इफेक्ट देतोय म्हणजे काय? तो या बॉडीला या डायरेक्शन मध्ये घेऊन जाईल. सो इट इज द अनबॅलन्स्ड वन. So if there is an unbalanced force acted on the system, that system is always in what? Non-equilibrium conditions. येते का लक्षात? रिझल्टंट एक्झिस्ट होतोय म्हणजे काय? दिस रिझल्टंट इज अनबॅलन्स्ड फोर्स. आणि हा अनबॅलन्स्ड फोर्स या रिजिड बॉडीला या डायरेक्शन मध्ये, या मोशन्स मध्ये त्याला तो घेऊन जाईल. सो बॉडी जर ती मोशन मध्ये मूव्ह होते, सो देयर इज नो इक्विलिब्रियम. येते का लक्षात? इक्विलिब्रियम हा सेपरेट युनिट आहे, आपण तेव्हा डिस्कस तर करणारच आहोत, पण तुमच्या कानावरनं हे वर्ड गेले पाहिजे म्हणून मी त्याला इथं इंट्रोड्यूस करतोय की ज्या वेळेला रिझल्टंट ऍक्ट होतोय, सो दिस रिझल्टंट इज अनबॅलन्स्ड वन. अनबॅलन्स्ड फोर्स काय करतो? मोशन्स देतो आपल्याला. या पार्टिकलला तो इकडे पुल करून घेऊन जाईल आणि पार्टिकल जर मूव्ह होतोय, सो देयर इज नो इक्विलिब्रियम. येते का लक्षात? मग मला जर या सिस्टीमला
इक्विलिब्रियम मध्ये जर मला आणायचं असेल तर मला काय करावं लागेल बरं? मग त्या केस मध्ये मी काय करेल, लक्ष द्या. आता होतं काय रे, F1 F2 F3 आणि F4 या चौघांचा विचार तुम्ही सोडून द्या. का? कारण त्या चौघांचा जो इफेक्ट येणारा आहे तो एकटा इफेक्ट कोण दाखवतोय, R, बरोबर ना? आणि हा R काय करतोय, या बॉडीला इकडे मूव्ह करतोय. सो बॉडी बॉडी जी आहे ती नॉन इक्विलिब्रियम कंडिशन्स मध्ये आहे. इक्विलिब्रियम डेव्हलप झालाय का तिथं? नाही. पण मला इक्विलिब्रियम डेव्हलप करायचा आहे. मग मी काय करेल की हा जो फोर्स आहे ना, दॅट इज द R, दॅट इज द रिझल्टंट, तेवढाच फोर्स अपोजिट डायरेक्शन मध्ये मी त्याला अप्लाय करेल. टग ऑफ वॉर माहिती आहे, टग ऑफ वॉर, रस्सी खेच. जर मी सेंटरला उभा आहे, इकडनं एक व्यक्ती ओढतोय, त्याचा फोर्स जो आहे ते 10 न्यूटन आहे. याला बॅलन्स करण्यासाठी इकडनं पण किती वेट पाहिजे? 10 न्यूटनचाच वेट पाहिजे, 10 न्यूटनचाच फोर्स पाहिजे, तेव्हाच तो बॅलन्स होईल. येते का लक्षात? सो मला याला जर बॅलन्स करायचं असेल, या अनबॅलन्स फोर्सला बॅलन्स करायचं असेल, तर मी एक्सटर्नल काय करेल की याच्या मॅग्निट्यूड एवढाच पण त्याच्या अपोजिट डायरेक्शन मध्ये फोर्स अप्लाय करेल. मग मी त्याला डॉटेड न दाखवतो बघा, त्याला मी असं डॉट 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 त्याला मी दाखवतो. सो दिस इज व्हॉट, हे बघा. सो दिस इज द फोर्स, हा जो फोर्स आहे बघा. सो व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ दिस फोर्स अगेन, दिस फोर्स. सो मॅग्निट्यूड ऑफ दिस फोर्स इज व्हॉट, अगेन R. but direction is what? Direction is opposite to the R. ठीक है? So this force is what? This is the what is the magnitude of this force? So हा मी एक्सटर्नली अप्लाय करतोय. कशासाठी अप्लाय करतोय? ह्या बॉडीला इक्विलिब्रियम मध्ये आणण्यासाठी. सो हा जो फोर्स आहे मी एक्सटर्नल अप्लाय करतोय. व्हॉट इज द मॅग्निट्यूड ऑफ दिस फोर्स? सो द मॅग्निट्यूड इज सेम ऑफ द रिझल्टंट, बट व्हॉट इज द डायरेक्शन? डायरेक्शन इज अपोजिट टू द रिझल्टंट. आणि हा जो फोर्स तुम्ही आता लावलाय याच्यामुळे काय होईल राजांनो? ही बॉडी जी आहे ती इक्विलिब्रियम कंडिशन्सला आहे. येते का लक्षात? या अनबॅलन्स फोर्सला हा फोर्स आता काय करतोय? बॅलन्स करतोय. सो ड्यू टू दॅट फोर्स, ड्यू टू दिस फोर्स, दिस बॉडी इज इन इक्विलिब्रियम कंडिशन. सो देअरफॉर दिस अप्लाइड फोर्स इज नोन ॲज द इक्विलिब्रियंट फोर्स. याला काय म्हटलं जातं? इक्विलिब्रियंट. आणि आपण तो दाखवतो कशाने? E ने. सो दिस फोर्स इज नोन ॲज equilibriant. So equilibriant is a force which is externally applied to the system for bringing the system in equilibrium condition. त्या सिस्टीमला आपण कोणत्या कंडिशन मध्ये आणण्यासाठी हा फोर्स लावत असतो? इक्विलिब्रियम मध्ये आणण्यासाठी आपण हा फोर्स लावतो. म्हणून त्याला म्हटलं जातं इक्विलिब्रियंट. व्हॉट इज द मॅग्निट्यूड ऑफ दॅट फोर्स, दॅट इक्विलिब्रियंट फोर्स? सो द मॅग्निट्यूड इज सेम ॲज द रिझल्टंट. But what about the direction? What about the direction? Direction is opposite to the result. हा बऱ्यापैकी एक्झाम मध्ये हा थेरोटिकल क्वेश्चन्स विचारला जातो. इक्विलिब्रियम फोर्स इज, इक्विलिब्रियंट फोर्स इज, आणि खाली 4 ऑप्शन असतात. इट्स मॅग्निट्यूड इज इक्वल टू रिझल्टंट, डायरेक्शन इज अपोजिट टू द रिझल्टंट, इट्स मॅग्निट्यूड अँड डायरेक्शन इज सेम ॲज द रिझल्टंट. असे 4 ऑप्शन तिथून बरोबर बनतात. सो इक्विलिब्रियंट इज द फोर्स whose magnitude is equal to resultant but direction is opposite to the resultant. येते का लक्षात? ज्या गोष्टी मी बोलतोय त्या व्यवस्थित नोट डाऊन करा. Equilibriant is the force whose value or whose magnitude is equal to the resultant but its direction is opposite to the resultant. And what is the purpose of this equilibriant? What is the use of this equilibriant? Equilibriant force bring the system in what? Equilibrium condition. Because if the system has resultant, so resultant is the unbalanced one, and due to this unbalanced one force, the body in what? Motion condition. So for bringing that body in equilibrium or rest condition, आपल्याला externally equilibriant apply करावा लागतो. येते का लक्षात? सो माझा क्वेश्चन्स का आता बघा लक्षात द्या. मला काय काय गोष्टी इथून क्लिअर झाल्यात की कंपोजिशन इज द प्रोसेस which gives the resultant force. Resultant force F1, F2, F3 आणि F4 हे 4 फोर्सेस सायमल्टेनियस लावल्यानंतर यांचा जो रिझल्टंट फोर्स येतोय त्या रिझल्टंट फोर्सची व्हॅल्यू मॅग्निट्यूड काढणं आणि थिटा काढणं या प्रोसेसला म्हटलं जातं कंपोजिशन और कंपाउंडिंग. कंपोजिशन और कंपाउंडिंग इज द प्रोसेस टू फाइंड आउट द रिझल्टंट फोर्स. रिझल्टंट फोर्स फाइंड आउट करणं म्हणजे त्याची मॅग्निट्यूड आणि त्याचे डायरेक्शन्स फाइंड आउट करणं. Then what is the resultant? Resultant, it gives the net force or
it uses the net effect of the force system. Resultant, it is one a single force for F1, F2, F3, F4 for these four force system. या चार फोर्सेस पासून जी फोर्स सिस्टम बनली आहे, for that force system this single resultant use the same effect or net effect. येते का लक्षात? आणि what is the equilibrium? Which is the equilibrium is what? Equilibrium is externally applied force whose magnitude is equal to the resultant but direction is opposite to the resultant. And the purpose to apply the equilibrium is what? To bring the body in equilibrium condition. इक्विलिब्रियम मध्ये आणण्यासाठी आपण अप्लाय करतो, म्हणून त्याला इक्विलिब्रियंट असं म्हटलं जातं. ठीक आहे. सो आता हे झालं बेसिक, हा झाला थेरोटिकल पार्ट. आता आपण बघूया की ऍक्च्युअल मध्ये हा रिझल्टंट फाइंड आउट कसा करायचा. ठीक आहे. व्हाट आर द मेथड्स टू फाइंड आउट द रिझल्टंट फोर्स. ठीक आहे. सो मेथड, so in the composition part there is a resultant and this resultant is denoted with the capital R. ठीक है. Composition is what? It is related to resultant only. Now our questions is what? How to find out the resultant. So method to find out the resultant. ठीक है. कशा पद्धतीने आपण हा रिझल्टंट फाइंड आउट करायचा. तर आपण स्टार्ट करूया पहिल्या केस पासून, फर्स्ट टाइप ऑफ प्रॉब्लेम पासून. सो द फर्स्ट केस इज व्हाट? रिझल्टंट ऑफ टू कॉन्करंट फोर्सेस. How to find out the resultant of two concurrent forces? Concurrent force means what? Both forces are passing through one single point. येते का लक्षात? आणि त्या दोघं फोर्सेसचा मला काय फाइंड आउट करायचा? रिझल्टंट. सो लेट अस कन्सिडर देयर इज वन एक्झाम्पल. So suppose the value of this force is what? P and its value is Q and these both forces are separated with an angle theta. ठीक है. So these are the two forces. These are the two forces which are acting on this rigid body. ठीक है. लक्ष द्या. एक P फोर्स आहे, दुसरा Q फोर्स आहे आणि हे दोघं फोर्सेस जे आहे ह्या बॉडी मधून काय करतात राजांनो? पास होत आहे. ठीक है. So P and Q both forms a concurrent force system because their lines of actions are passing through this rigid body. Then what is our question? Then what is the net effect? What is the resultant of the two concurrent force system? याचा रिझल्टंट असेल काय? मग यासाठी आपण काय करूया की लॉ ऑफ पॅरलोग्राम जो आहे, जो आपण बेसिक मध्ये, जो फंडामेंटल्स मध्ये आपण डिस्कस केला, आपण त्याचा यूज करूया. लॉ ऑफ पॅरलोग्राम. सो व्हाट इज द लॉ ऑफ पॅरलोग्राम? की when two forces P and Q simultaneously acting on the particle, acting on the point in magnitude and direction represented adjacent side of the parallelogram. लक्षात असू द्या, हे P आणि Q हे दोघं काय करताय? सायमल्टेनियसली ऍक्ट करताय या रिजिड बॉडीवर, बट त्यांची मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन ते काय डिनोट करताय? एका पॅरलोग्रामच्या ऍडजसंट साइड. सो दॅट टाइम द रिझल्टंट इज व्हाट? डायगोनल ऑफ द पॅरलोग्राम. जो पण रिझल्टंट येईल तो काय येतो? डायगोनल. मग आपण काय करू राजांनो? याचा वापर करून रे आपण एक पॅरलोग्राम कन्स्ट्रक्ट करूया. बघा, मी हा एक पॅरलोग्राम कन्स्ट्रक्ट करतो. ठीक आहे. सो दिस इज द पॅरलोग्राम. आपण याला नाव देऊन टाकू. सपोज दिस इज युअर ए बी सी पॉइंट and this is your D. ठीक है. So this is the parallelogram. So what is the resultant of P and Q? So the resultant is represented with the diagonal. पण लक्षात असू द्या
डायगोनल दोन डायगोनल असतील, एक डायगोनल हा असा असेल आणि एक डायगोनल हा असा असेल, तर कोणता डायगोनल घ्यायचा आपल्याला? ज्या पॉइंट मधून P आणि Q हे दोन फोर्सेस पास होत आहेत त्या पॉइंट मधून जाणारा डायगोनल रिप्रेझेंट करतो रिझल्टंट. ठीक आहे. सो P आणि Q हे A पॉइंट मधून जात आहे, सो A पॉइंट मधून पास होणारा हा जो डायगोनल आहे, सो दिस डायगोनल गिव्स व्हाट? रिझल्टंट. According to the law of parallelogram, which is the fundamental law for the vector addition. ठीक आहे. सो दिस रिझल्टंट, हा रिझल्टंट राजांनो आपल्याला काय देतोय? हा डायगोनल आपल्याला काय देतो? दिस डायगोनल गिव्स द रिझल्टंट. येते का लक्षात? हा P फोर्स Q फोर्स हे या दोघांचा वापर करून मी एक पॅरलोग्राम कन्स्ट्रक्ट केलाय आणि त्या पॅरलोग्रामचा जो डायगोनल आहे जो की पॉइंट A मधून पास होतोय, बरोबर, त्या रिजिड बॉडी मधून पास होतोय, दॅट डायगोनल रिप्रेझेंटेड युअर रिझल्टंट. मग आपण या रिझल्टंटची व्हॅल्यू फाइंड आउट करूया. त्यासाठी काही बेसिक आपण कन्स्ट्रक्शन करूया. मग बघा लक्ष द्या, याचा आपल्याला जर मॅग्निट्यूड तर भेटला, बट व्हाट अबाउट इट्स डायरेक्शन? सो डायरेक्शन ऑफ रिझल्टंट आपण कशा पद्धतीने फाइंड आउट करतो रे? सो इट इज द अँगल मेड बाय द रिझल्टंट विथ वन ऑफ द स्टँडर्ड ऍक्सिस. मग हा पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस घेतोय, सपोज दॅट इज व्हाट? अल्फा. दिस अल्फा गिव्स द डायरेक्शन. सो लेट अस कन्सिडर सम कन्स्ट्रक्शन. काही बेसिक कन्स्ट्रक्शन आपण करूया, कारण आपल्याला या रिझल्टंटची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. मग बघा राजांनो, मी सपोज याला अशा पद्धतीने पुढे एक्सप्लेन करतो आणि हा C पॉइंट मी खाली घेऊन येतो. सो इथं काय तयार झालं? इथे एक राईट अँगल तयार झाला बघा. सो इट फॉर्म्स वन राईट अँगल ट्रायंगल. आणि सपोज A B C D हा जो पॉइंट आहे राजांनो, मी याला काय म्हणतो? दिस पॉइंट इज व्हाट? इट इज A E. दिस पॉइंट इज व्हाट? E. सो लक्ष द्या. सो AB is parallel to what? CD, because it is a parallelogram. So हा जो AB आहे, this AB is parallel to CD. Then what is the value of, or what is the magnitude of CD? CD ची magnitude किती असेल? Same as AB. मग मी याला कशाने रिप्रेझेंट करतो? Q. Then AD is parallel to BC because it is a parallelogram. मग AD ची व्हॅल्यू आहे P, त्या BC ची व्हॅल्यू पण काय आहे? P. येते का लक्षात? बघा, ह्या काही बेसिक गोष्टी आपण इथे डिस्कस करतोय, तर लक्षात ठेवा. नंतर हा AD जो आहे, AD, या AD सोबत तुमच्या Q ने किती अँगल केलाय रे? थीटा इज द अँगल मेड बाय द व्हाट? दिस AB मीन्स Q वेक्टर, Q फोर्स. या Q ने P सोबत किती अँगल केलाय? थीटा. मग हा सेम अँगल इथे असेल ना रे, थीटा. सो दिस इज द थीटा. येते का लक्षात? कारण बघा, हा जो आहे दॅट इज द पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस and this is your Q. So Q ने काय केला आहे? थीटा अँगल केला. सो इथं पण हा अँगल किती असणार? थीटा. ठीक आहे. सो आवर क्वेश्चन इज व्हाट? हाऊ टू फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ R. हाऊ टू फाइंड आउट द व्हॅल्यू ऑफ R. सो लेट अस कन्सिडर ट्रायंगल, राइट अँगल ट्रायंगल. सो लेट अस कन्सिडर राइट अँगल ट्रायंगल AEC. कुठला ट्रायंगल कन्सिडर करायचा आपल्याला? AEC. सो कन्सिडर ट्रायंगल AEC. ठीक आहे. हा कंप्लीट A और E and C. So what happen in AEC triangle? बघा लक्ष द्या. A, E and C. हा ट्रायंगल राजांनो आपण कन्सिडर करतो. So in that triangle, what happen? There is a at angle E is what? Angle E is right angle. बराबर, right angle means what? It has a value equal to 90 degree. ठीक है? E. So from this, according to Pythagoras, what happens? AC square is equal to what happen? A to E, that is the base, plus CE. ठीक है? According to Pythagoras, hypotenuse जो आहे त्याचा स्क्वेअर is equal to base square AE square प्लस हाइट जी आहे CE स्क्वेअर. ठीक आहे, अकॉर्डिंग टू पायथागोरस. मग राजांनो मला सांगा, व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ AC? AC has the value of what? Capital R, that is equal to resultant. What about AE? मग आता बघा, हा जो AE आहे, A to E, हा दोन पार्ट पासून बनलाय, AD DE. सो AD ची व्हॅल्यू किती? P. Then what is the value of DE रे? What is the value of DE? So according to trigonometry, if it is a Q, हा बघा, हा जो वेक्टर आहे हा कोणता आहे? This vector is what? This side is what? Q. And this angle is what? Theta.
लक्ष द्या, हा जर क्यू असेल आणि हा थीटा आहे, मग हा कंपोनंट कोणता असेल? डीई कंपोनंट. सो इट इज व्हॉट? क्यू कॉस थीटा. हा कुठला कंपोनंट आहे? क्यू कॉस थीटा. आणि ही व्हर्टिकल हाईट जी आहे ती काय दाखवते तुम्हाला? क्यू साइन थीटा. सो दिस इज फ्रॉम बेसिक ट्रिग्नोमेट्री. कारण हा जो छोटा ट्रायंगल आहे डीई आणि सी, डीईसी याच्यामध्ये हा क्यू दाखवतोय, हा क्यू हा थीटा, तर ऍडजसंट साइड काय येईल? क्यू कॉस थीटा. आणि समोरची साइड काय येईल? क्यू साइन थीटा. ठीक आहे. सो विच इज इक्वल टू, बघा याला आपण अशाच पद्धतीने लिहू. सो AC square is equal to, so AE can be written like this, ADE, A to E, AD plus DE bracket square plus CE bracket square. So आता याच्या व्हॅल्यू आपण सबस्टिट्यूट करू. What is the value of AC? So A to C has a value equal to R and R चा square, that is equal to. What is the value of AD राजांनो? A to D is what? P plus D to E Q cos theta bracket square plus C to E, C पासून E, so that is the height, Q sin theta bracket square. येते का लक्षात? So apply A plus B bracket square, A plus B bracket square. So according to that, A square plus 2 times AB PQ cos theta plus B चा square, so Q square cos square थीटा प्लस, हे बघा हे झालं एक्सपान्शन, p स्क्वेअर प्लस 2p cos थीटा प्लस b पार्टचा स्क्वेअर. याचा स्क्वेअर काय येईल रे? q स्क्वेअर sin स्क्वेअर थीटा. ठीक आहे. सो फ्रॉम दिस व्हाट हॅपन? सो p स्क्वेअर 2pq cos थीटा. आणि राजांनो लास्ट टर्म लक्ष द्या, इथं आहे q स्क्वेअर cos स्क्वेअर थीटा, q स्क्वेअर sin स्क्वेअर थीटा. याच्यातनं जर मी q स्क्वेअर कॉमन काढला, त्याच्यातून राजांनो जर मी q स्क्वेअर कॉमन काढला, तर मध्ये काय राहील? cos स्क्वेअर थीटा प्लस sin स्क्वेअर थीटा, cos स्क्वेअर थीटा प्लस sin स्क्वेअर थीटा. आणि व्हाट इज द व्हॅल्यू ऑफ cos स्क्वेअर थीटा प्लस sin स्क्वेअर थीटा? अकॉर्डिंग टू ट्रिग्नोमेट्री, सो इट्स व्हॅल्यू इक्वल टू 1. सो व्हाट इज द रिमेनिंग? p स्क्वेअर प्लस 2pq cos थीटा plus q square, but it is the value of r square, then r is what? Under root. So what is the value of r? What is the magnitude of r? Under root p square plus 2pq cos theta plus q square. So this is the value of, or this is the magnitude of your resultant by using the parallelogram. Parallelogram चा वापर करून आपण हा resultant find out केला. येते का लक्षात? But actually what happens, this is the all mathematical parts, this part is what? All about the mathematical. म्हणून याला analytical method or mathematical method पण म्हणतात. But the base for this resultant or base for this method is what? Law of parallelogram. येते का लक्षात? याचा जो बेस आहे तो काय आहे? ग्राफिकल आहे. पॅरलोग्रामचा वापर करून मी हे analytical mathematical सॉल्व करत मी रिझल्टंट पर्यंत पोहोचलो. So this is the value of your resultant, that is the r. याच्या पुढे आपण हाच फॉर्म्युला यूज करणार आहोत, पण कधी? when there are only two concurrent forces acting on the particle, two concurrent forces. So this is the magnitude. What about angle? What about angle means what? What about directions? Directions कोण देतो इथं? This alpha gives the direction of your resultant. येते का लक्षात? Then how to find out this alpha? Alpha कसा find out करणार? So again let us consider triangle A, this triangle A, E, C, same triangle. Triangle A, E, C, same triangle we consider करतोय. So in triangle A, E, C, what is the value of tan alpha? Tan of alpha काय असतो? समोरची बाजू बघा, या अल्फाच्या समोरची बाजू त्याची व्हॅल्यू किती आहे रे? समोरची बाजू म्हणजे काय येते बघा? Q sin theta divided by adjacent side. Adjacent side कोणती आहे? AE. AE is the adjacent side. So ती कशापासून बनते? AD. AD म्हणजे P plus DE म्हणजे काय? Q cos theta. Q cos theta. ठीक आहे? So from this you can calculate the value of alpha. याच्यावरून आपण कोणाची व्हॅल्यू फाइंड आउट करतो? अल्फाची व्हॅल्यू आपण फाइंड आउट करू शकतो. लक्षात असू द्या, P आपल्याला नोन आहे, P ची व्हॅल्यू आपल्याला नोन आहे, Q ची व्हॅल्यू आपल्याला नोन आहे,
पी आणि क्यू या दोघांमध्ये बघा पी अँड क्यू या दोघांमधला जो अँगल आहे दिस अँगल थीटा, तो थीटा पण आपल्याला नोन आहे. मग हे जर नोन पॅरामीटर असतील तर यांचा वापर करून मी काय करू शकतो रे, टॅन अल्फा फाइंड आउट करू शकतो. आणि फ्रॉम दिस व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ अल्फा? सो अल्फा इज टॅन इनवर्स ऑफ क्यू साइन थीटा डिवाइडेड बाय p plus q cos theta. So this is the formula to calculate the value of alpha. This is the formula to calculate the value of alpha. Means what? Alpha is what? Alpha is the angle made by your resultant with one of the constant axis. So it gives the direction. म्हणजे हा काय देतोय तुम्हाला? हा डायरेक्शन देतोय. So तुम्हाला मॅग्निट्यूड पण भेटली आणि डायरेक्शन्स पण भेटली. So this is the analytical method or mathematical method to find out the resultant of two concurrent forces. हे ते लक्षात. So by using this r p square plus 2pq cos theta plus q square inside the root आपण resultant ची magnitude find out करू आणि by using this alpha आपण त्याचे काय find out करू शकतो, डायरेक्शन्स आपण त्याचे find out करू शकतो. मग इकडे लक्ष द्या. सपोज this both p and q, suppose p and q, लक्ष द्या इकडे बघा. Suppose P and Q makes an angle 90 degree. हे दोघे एकमेकाला परपेंडिकुलर. हा जो P आहे हा P फोर्स आणि हा दुसरा जो फोर्स आहे हा Q फोर्स. ठीक आहे. हे दोघे ह्या रिजिड बॉडीवर ऍक्ट होत आहे. बट द अँगल बिटवीन दिस टू इज व्हाट? थीटा इज व्हाट? सो दैट थीटा इज 90 डिग्री. सो द क्वेश्चन इज व्हाट? फाइंड आउट द रिजल्टंट एंड डायरेक्शंस ऑफ द रिजल्टंट. मॅग्निट्यूड एंड डायरेक्शंस. मग लक्ष द्या हा P आणि Q व्हॉट इज द अँगल बिटवीन दिस टू? 90 डिग्री. मग सबस्टिट्यूट करा थीटा इक्वल टू 90 डिग्री आपल्या r च्या फॉर्म्युल्यात. सो r इज इक्वल टू व्हॉट आपण अंडर रूट p स्क्वेअर ची व्हॅल्यू आहे दॅट इज द p स्क्वेअर प्लस 2 टाइम pq cos 90 2pq cos 90 डिग्री प्लस q square. So this is the what? This is the resultant. But what is the value of cos 90? Cos 90 is 0 degree. Zero. When 0 असल्यामुळे ही टर्म काय होईल? 0. Then what is the r? So r is equal to under root p square plus q square. So this is the value of resultant when p and q acted on the body in right angle direction. Right angle. ठीक आहे? 90 डिग्री ने हा P and Q परपेंडिकुलर जर ते ऍक्ट होत असतील दोघांमधला अँगल किती असेल? 90 डिग्री. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ रिझल्टंट. देन व्हॉट इज द डायरेक्शन ऑफ दॅट रिझल्टंट? मग डायरेक्शन आपण कशी कॅल्क्युलेट करतो? tan अल्फा इज इक्वल टू, बघा हा फॉर्म्युला तुमच्या समोर आहे. सो हाऊ टू कॅल्क्युलेट द डायरेक्शन? बघा. सो कशामध्ये डायरेक्शन फाइंड आउट करणार? सो tan अल्फा इज इक्वल टू Q. बोला रे sin 90 डिग्री किती असेल? sin 90 डिग्री म्हणजे 1, हा झाला 1 प्लस p प्लस cos 90 डिग्री 0. सो ही टर्म काय आली? 0. बरोबर ना? 0. सो व्हॉट इज द व्हॅल्यू? q by p. सो देयरफॉर व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ अल्फा? सो अल्फा इज tan इनवर्स ऑफ q by p. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ डायरेक्शन tan इनवर्स ऑफ q by p. सो अशा पद्धतीने दोन फोर्सेस हे परपेंडिकुलर जर असतील तर त्या परपेंडिकुलर फोर्सचा रिझल्टंट आपण कॅल्क्युलेट करू शकतो आणि त्याच्या आपण डायरेक्शन्स पण आपण कॅल्क्युलेट करतो which is equal to what? tan inverse of q by p. tan inverse of this q by p. It gives the value of alpha when both forces are acting in 90 degree direction. जर आता बघा आपण याच्या वेगवेगळ्या केसेस आपण डिस्कस करूया. ठीक आहे? हे डेरिव्हेशन तुमच्या लक्षात आलंय. सो हा डेरिव्हेशन पार्ट आहे बघा, तो व्यवस्थित समजून घ्या. तो तुम्हाला लक्षात पाहिजेच कंपल्सरी असं नाहीये, पण याचा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट आणि हा रिझल्ट, सो मॅग्निट्यूड आणि डायरेक्शन हे आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. बऱ्याचशा ज्युनियर इंजिनिअरिंगच्या लेवलच्या एक्झाम असतात त्यामध्ये हे जे फॉर्म्युले ते ऍज इट इज विचारले जातात. बट जेव्हा तुम्ही एमपीएससी ओरिएंटेड स्टडी करताय सो त्या केसमध्ये या फॉर्म्युल्यांच्या अप्लिकेशन्स विचारले जातात. म्हणजे काय? पी आणि क्यू ची व्हॅल्यू तुम्हाला दिली असेल आणि मग रिझल्टंटची व्हॅल्यू तुम्हाला विचारली जाईल. येते का लक्षात? यांचा अप्लिकेशन्स आपल्याला विचारले जातात. ठीक आहे? मग आपण वेगवेगळ्या केसेस बघू, वेगवेगळ्या केसेस व्हरायटीचे प्रॉब्लेम आपण याच्या ओरिएंटेड डिस्कस करूया. या फॉर्म्युल्याच्या ओरिएंटेड आपण बघूया.
So the first case is what? When two forces are concurrent. When two forces are concurrent, ठीक है? Suppose that two forces P is the force, Q is the force, and theta is the angle between these two. P and Q हे दोन forces आहेत concurrent and त्यांच्यातला angle आहे theta. So that time, what is the value of resultant R? So which is equal to under root P square plus Q square plus 2P Q cos theta. So this is the value to calculate the resultant magnitude. Then what about tan alpha? Is equal to bola. What is the value of tan alpha? So tan alpha is Q sin theta P plus Q cos theta. ठीक है? So this is the standard case. याला आपण लिहितो. Then second case is what? बघा आता याच्यावर आपण याच्या ओरिएंटेड त्या नंबर ऑफ केसेस ज्या बनतील त्या बघूया. की suppose this is your P and this is your Q. So these are the two forces and theta is what? Theta is equal to 90 degree. 90 degree. हा झाला आपला P आणि हा झाला Q. So या केस मध्ये what is the value of resultant? बघा resultant काय आला होता आपला? Theta equal to जर तुम्ही 90 degree put केला so cos of 90 is 0. So what is the remaining? P square plus Q square. And what about the tan alpha? Tan alpha is what? Cos 90 0. Sin 90 1 Q by P. When they are 90 degree to each other. ठीक है? P and Q. Suppose P and Q हा P आहे. This is your P and there is another force Q. हा Q असा. So P and Q. What is the angle between P and Q? Angle between P and Q is what? Theta equal to 0 degree. Theta equal to what? 0 degree. दोघं काय आहेत रे? एक कोणत्या टाइपची सिस्टीम फॉर्म झाली? So it is the concurrent because both are passing through single point but co-linear. ते दोघं forces कसे आहेत? Co-linear forces. What is the angle between them? 0 degree because ते एकाच डायरेक्शन्स मध्ये जात आहेत. येते का लक्षात? So बोला. What is the R? So R काय असेल? So आपल्याला बघा P square Q square plus 2PQ cos of 0 degree. And what is the value of cos of 0 degree? That is equal to 1. So इतना काय असेल 1. ठीक है? So this is the value of resultant. P square Q square plus 2PQ when they are acting with 0 degree angle. Then what is the value of tan alpha? Tan alpha सांगा मला. बोला. Q sin of 0. Q into sin of 0. Sin of 0 किती असतो? 0. So what is the value of tan alpha? 0. So from this what happen? Alpha is equal to what? That is 0. म्हणजे त्याचा जो रिझल्टंट असेल त्या रिझल्टंटचा x ऍक्सिस सोबत अँगल किती असेल रे? That is equal to 0. येते का लक्षात तुम्हाला? म्हणजे ज्या वेळेला P आणि Q हे एका डायरेक्शन्स मध्ये ऍक्ट होत आहे, P आणि Q एका डायरेक्शन्स मध्ये ऍक्ट होत आहे, दॅट इज द पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ x ऍक्सिस. सो देयर रिझल्टंट जो रिझल्टंट त्यांचा येईल तो पण कोणत्या डायरेक्शन्स मध्ये ऍक्ट होईल? त्याच डायरेक्शन मध्ये. बिकॉज त्या रिझल्टंटने अँगल किती तयार केला आहे x ऍक्सिस सोबत किंवा P सोबत. सो दॅट अँगल इज व्हॉट? अल्फा इक्वल टू 0. म्हणजे ज्या वेळेला ते दोघं पॉझिटिव्ह x ऍक्सिसने ऍक्ट होत असतील त्यावेळेला त्यांचा रिझल्टंट पण त्याच डायरेक्शन्सने हा ऍक्ट होतो. ठीक आहे? नंतर चौथी केस घेऊया आपण की हा P and this is your Q which is acting opposite to the P. बघा हा. So what is the angle? याच्यातला अँगल कसा आहे? So this theta is equal to 180 degree. 180 degree. बरोबर ना? So P and Q हे दोघं कसे आहेत रे? Again both are passing through single point and both are what? Their line of action along the same line. Co-linear concurrent. Then what about R? So R is equal to P square plus Q square plus 2PQ cos of 180. Cos of 180 किती असतो? That is the -1. मग इथे मी काय सबस्टिट्यूट करतोय? -1. -1. Then what is the final R? So R is equal to under root P square Q square
minus 2pq. So this is the value of r. This is the value of r. What about tan alpha? So tan of alpha is equal to काय रे न्यूमरेटरला q sin थीटा, पण थीटा किती आहे 180, sin of 180 किती असतो 0. सो काय आला 0. सो फ्रॉम दिस अल्फा इज इक्वल टू व्हाट 0. अल्फा इज इक्वल टू व्हाट 0. सो दीज आर सम स्टँडर्ड केसेस. आणखी याच्या व्यतिरिक्त काही केसेस बनतील, आपण त्या पण डिस्कस करूया. पण इम्पॉर्टंट काय आहे की तुम्हाला हा जो फॉर्म्युला आहे हा फॉर्म्युला तुम्हाला लर्न करायचा आहे की कशा पद्धतीने आपण रिझल्टंट फाइंड आउट करतो आणि त्या रिझल्टंटचे डायरेक्शन फाइंड आउट करतो when the two forces are acting on the body and that two forces are what concurrent forces. So this is the formula. 90 डिग्री अँगल असेल तर सबस्टिट्यूट करा फक्त थीटा इक्वल टू 90 डिग्री. जर 0 डिग्री असेल तर 0 डिग्री सबस्टिट्यूट करा, 180 च्या वेळेला 180 डिग्री सबस्टिट्यूट करा. ठीक आहे. सो दीज आर सम बेसिक केसेस रिलेटेड टू टू कॉन्करंट फोर्सेस. यानंतर आपण याच्या व्हरायटी वरती आणखी काही केसेस फॉर्म होतील, काही न्यूमेरिकल फॉर्म होतील, ते आपण पुढच्या व्हिडिओ लेक्चर मध्ये बघूया. ठीक आहे. सो दिस इज द रिझल्टंट, कंपोजिशन अँड दिस इज द बेसिक फॉर्म्युला टू इव्हॅल्युएट द व्हॅल्यू ऑफ रिझल्टंट. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण रिझल्टंटची मॅग्निट्यूड आणि त्याचे डायरेक्शन्स आपण फाइंड आउट करतो. नेक्स्ट व्हिडिओ लेक्चर मध्ये आपण याला आणखी डिटेल्स मध्ये समजून घेऊया. थँक्यू.